नमस्कार, सुपर किचन मराठीमध्ये आपलं स्वागत आहे। चला तर आज आपण पाहूया काही किचन टिप्स। लसूण आणि आल्याची पेस्ट करून ठेवली तर स्वयंपाकासाठी वेळ कमी लागतो। शेंगदाणे लवकर सोलण्यासाठी शेंगदाणे भाजण्या अगोदर पाण्याचा हात लावावा। गोड पदार्थ नेहमी जाड बुडाच्या भांड्यात करा, ज्यामुळे ते करपणार नाहीत। वाटण्यासाठी खोबरं भाजताना ते तेलात तळू नका। कोणत्याही प्रकारच्या डाळी वर्षभर टिकून राहण्यासाठी डाळी कडक उन्हात वाळवून त्यात मिठाचे खडे किंवा तमालपत्र टाकून हवाबंद डब्यात भरून ठेवा। बटाटे आणि वांग्याचा रंग बदलू नये यासाठी चिरल्यावर फोडी लगेच पाण्यात टाका। अनारसा तळताना जाळी येत नसेल तर खसखसमध्ये थोडी साखर टाकून अनारसा थापा। आलं लसणाची पेस्ट करताना त्यात नेहमी लसूण जास्त आणि आलं कमी वापरा। मिरच्या कापताना हात तिखट होऊ नये म्हणून मिरच्या कापण्या अगोदर हाताला खाण्याचे तेल किंवा गोड तेल लावावे। कोणत्याही प्रकारचे भजे कुरकुरीत करण्यासाठी त्यात तांदळाचे पीठ टाकावे। करंज्या तळताना गॅस मंद ठेवावा, म्हणजे करंज्या खुसखुशीत होतील। गॅस मोठा ठेवल्यास करंज्या बाहेरून लाल होतील व थंड झाल्यावर मऊ पडतील। करंजीचे पीठ भिजवताना थोडे तूप किंवा तेल गरम करून घातले म्हणजे करंज्या खुसखुशीत होतात। इडलीचे पीठ सैलसर झाले तर अशा वेळेस जाड पोहे मिक्सरमधून थोडेसे जाडसर बारीक करायचे आणि इडलीच्या पिठात मिसळायचे। त्यामुळे पीठ थोडेसे घट्ट होतं आणि इडल्या नेहमीप्रमाणेच हलक्या आणि जाळीदार होतात। लसूणवरील साल जर तुम्हाला काढायची असेल आणि तुमचे नख लहान असतील तर अशा वेळी खूप वेळ लागतो। हा वेळ वाचवण्यासाठी लसणाच्या पाकळ्या काही वेळासाठी गरम पाण्यामध्ये टाका, त्यानंतर लसणाच्या साली सहज निघतील। स्वयंपाकघरात लागणारे मसाले 3 किंवा 6 महिन्यांचेच करावे, अशाने त्यांचे स्वाद कमी होत नाहीत, पदार्थ अधिक चविष्ट होतो। नवीन पदार्थ करताना सुरुवातीला अगदी कमीत कमी प्रमाणात साहित्य घेऊन कमी प्रमाणात पदार्थ बनवावा। चुकून बिघडलाच तर फार वाया जात नाही, आवडला तर आणखी बनवता येतो। स्वयंपाकघरात नेहमी एखादे पेन व कागद छोट्या पॅडला लावून लटकून ठेवावे। एखादा पदार्थ संपला तर लगेच लिहून ठेवावे, म्हणजे बाजारातून सामान आणताना सर्व वस्तू न विसरता घरी येतात व ऐन वेळी धावपळ होत नाही। कांदा 2 भागात कापून त्यास थंड पाण्यात 5-10 मिनिटे ठेवल्यास कापताना डोळ्यात अश्रू येत नाहीत। पुऱ्या करताना 4 चमचे कडकडीत मोहन घालावे व कणिक थोडी घट्ट मळावी। त्या 4 वाट्या कणकेत 1 वाटी बारीक रवा व चमचाभर साखर घालावी। पुऱ्या छान फुगतात। काकडीची कोशिंबीर केल्यावर मीठ आयत्या वेळी घालावे, म्हणजे कोशिंबीरीस पाणी सुटत नाही। तुम्हाला जर हा किचन टिप्सचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा। असेच किचन टिप्सचे व्हिडिओ हवे असतील तर कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका।